वाचाल तर वाचालच्या आजच्या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। तुम्ही पाहू शकता माझ्या आजूबाजूची बॅकग्राऊंड बदललेली आहे। मी कोकणात आलेली आहे। आमच्या गावी 11 दिवसाचा गणपती बाप्पा असतो, त्यामुळे आज कोकणात येण्याचा योग झाला। म्हटलं कोकणात आली आहे तर काहीतरी स्पेशल कविता असायला हवी, त्यामुळे तुमच्या सगळ्यांसमोर एक कविता सादर करते। कवितेचं नावच आहे कोकण आणि कविवर्य आहेत रवी किरण पाराडकर। चला मग सादर करते। चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ, चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ, तेथील हिरवी गंमत जम्मत डोळे भरूनी पाहू। चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ, लाल लाल ही माती इथले डोंगर हिरवे हिरवे, डोईवरती आकाशाने रंग पसरले परवे, मासोळ्यांचे सूर पाहण्या होडीमधून जाऊ। चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ। वन बांबूंचे रान काजूचे अन आंब्यांची राई, वन बांबूंचे रान काजूचे अन आंब्याची राई, नारळ जांभूळ फणस गोड हा मेवा देऊनी जाई, झावळ्यातून माड्यांच्या रे चंद्र पसरतो बाहू। चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ। होड्यांवरती साखव आहे खाली वाहे पाणी, झाडावरती पक्षी गाती मंजुळ मंजुळ गाणी, शहाळ्यातले पाणी पिऊन पक्ष्यांसंगे गाऊ। चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ।